तर मित्रांनो आज पुष्पाची पाठवणी चालू हा. याच्या आधी तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर तो पण बघा. याच्या आधी पण एकदा पाठवणीचा व्हिडिओ केलेलो होतो त्याचो. असा आदना बदना माघारपणासाठी येता. हा तर ते का 2 दिवसासाठी येता पण 2 दिवस म्हणून 10 दिवस राहता. फास्ट चालता आता का घाई घराकडे बोंबाटता कधी येतं गो काठी घेऊन येता. हा तर आता ते का त्याची पिटाळणी झालेली पाठवणी नाही पिटाळणी 10 दिवस झाले ना 2 दिवसासाठी मग पाठवणी असता आता पिटाळणी चल पटाक्कन तू एवढीच पिशी भरली म्हणजे थंय कपडे ठेवून येता वाटतं या अर्धे काय गो वा या बरा मग आता तर ह्या झाला आता एवढ्या फास्ट कशाक चालतं खय वाट कोण वाट बघता तुझी लडाख जाऊचा ना युद्ध करूचा की युद्ध पुण्याबरोबर युद्ध पुष्पा पुण्याचा लागला युद्ध गो एवढ्या फास्ट कशाक वाट बघता गो तकडनं येत तकडे धीर नसता रे का तेव्हा हळूहळू येता जाताना मग भात चालता मग नाहीतर का मागच्या हीच साडी होती वाटतं असतात काय लक्षात नाही काय तिच्या मला लक्षात नाही गो काय नेलं बिस्किटचं पुढं जर नेलं येता ना येता या रिकामे येता रिकामे हा आणि जाताना भरून येतात रुपयाचं पुढं पण आणत नाही आणि जाताना भरून येताना पिशी बघ आता भरून घेऊन चालला पिशी पण मोठी आणल्या शेंगे बिंगे भरल्या त्याच्या शेंगे आणल्या ना भरून शेंगे त्यांचे मरणाचे आहेत लोक म्हणती काठी घेऊन पोचून जातात ती टाकून आमची काय कामं झालेली आहेत आणलेल्या दिवसात मी कामं करून पद्धतशीर घेतोय हा मेन गोष्ट काय 10 दिवस राहण्याची बाबल्याची तेवढी कामं होतं म्हणून तो 10 दिवस ठेवून घेता ही मेन गोष्ट त्याच्या मागची माझी बागे बिगे साफ करून होत तेवढ्या दिवसात हा तरी पण होय गो खय गेला तरी पण अजून 2 राहुले तरी पण 2 राहुले मग आता परत येणार का ते आता हरले करूच्या टायमात ते का घेऊन येऊ थांबता मेन प्रश्न मग पुष्पा तुका हय बारा वाटतं की थय बारा वाटतं ते का असा बापड्यार करावा थंय तिचा आवाज चढता थंय तिचा आवाज नाही थंय तुझी नळी वाढता कॉन्फिडन्स बघ काय तो बघ रील सगळे तुझे थयच तयार होतात याच्यावर ह्या पडला बघ लाईक पडला बीप बीप मग भाजी बिजी पेरले पुढल्या कारण जातं बघून घे मग आता चाय बी देणारच ना नंदनी बा मावशी इली आमका चाय तरी देता काय काय माहिती ही बस आणि हे बघ डोंगळे काय ए इबा मावशी इली पैसे पिशीत ठेवलेला बाहेर ठेवलेलात ना पिशी मग ही पिशी का होती मग गुळ घातला त्यांना काय रे तू नव्हतं ना 4 दिवस म्हणून तर असा ना पुष्पा नसला की कोण बघणार नाही रे काकान ते घातलं म्हणतात पुष्पा काकान डोळे घातले येतात पुन्हा ते येणार रे पुष्पा अगो येणारच ते तुझ्या साडीची ती नवीन साडी ना गो चल तर चाय दे रावण देते डोंगळे येणार गो ते बघ घरात गेले तो बघ ते बघ भीती होत आहे पुन्हा पुणग्याच्या साडी शोधूक गेले पुष्पाचे मनाले झाले पुणग्याचे शोधूया म्हणतो बघू काय करता लावून दे महाराज यांका ऐकून ते पुन्हा येतले बघूया कोण जास्त मारता दोघांची ह्या लावा नंदन चल नंदन अकडे बघूया पुष्पा मारता की तू मारता ये झाडू मोडल्यान त्यांना बघ नंदनने झाडू मोडल्यान त्याच्यात बघ डोंगरांबरोबर खेळता मोळी नाही डोंगर मारत नाही काय तू पुढे कसा कावणार आता सुरुवात कर डोंगळे मारू उद्या पुढचा तू काय ह्या लढाई लढूची डोंगळ्यांका जर डोंगळ्यांशी लढलंस तर पुढची लढाई तू लढणार होय ना कसा बरोबर ना डोंगळ्यांका लढ मग बघूया पुढचा काय हम तुम्हारे साथ है पुष्पाताई आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है
पुष्पा बघ काय ती लढाई लढ डोंगळ्यांशी, नाही तर मग रड. नाही तर रड मग. गो एकदा पहिले साडी आहे ते एकदाच उचल असा काय एक उचलता मारता. साडी येत बघ काय आता सगळं काय खय होते एवढं सगळे. झोपलेली पुष्पा 4 दिवस नाही ते डोंगळे नंदनने सोडले. शेंग्याचा काय गेला असे नाही रे उकडून देणार होता. थांब जरा तुका धीर नाही आधी हो उकडीत आता इले जर ह्या उकडता मग तुका काय वाटलं काय गोया खैसून आणलाच गोया. पुष्पाची आणि डोंगळ्यांची लढाई लागली. ह्या बघ काय म्हणजे साडी उचलली साडीवर पण चढले. आता थोड्या वेळानं तावतली जा सगळा झाला की. अरे बस हे आहे करता गो झाले गो ते पण कंटाळले वाटायला लागले ते. आवडतं गोड बिडी ठेवतात ना डब्यात लपून लपून ठेवता म्हणून ते उभा उभा पळता उभा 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 बाबूक देत नाही ना तर पिशी कल दे दिवशी तू ह्या करलास बघ ढाकून ठेवलं. कमेंट पण लिहा पुष्पा चिक्कू आहे आणि पुण्या पेरू आहे म्हणून तर डोंगळ्यांनी आक्रमण केलं. हे कांदा पेरू जा पटकन. ते माहिती ते कोवळे जा जा पटकन जा जा पालवा खायच्या पेरवी डाळ डाळ दिसत म्हणून काढून दे मी खातोय ही नंदनची आजी ही सगळ्या व्हिडिओत नसता. पहिली मुंबईत होती आता होईल या आता हयच राहणार ना गे. पेरू काय पेरू साठी बघा काय लपडा झाला. हा काय एक तरी या एक पण ना काय ना गमता दे तुका बघलं यो सांगता होत पेरू नाही घे जा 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 वय तो बघून नाही काय म्हणता. याच्यात ना जात एकच तो जा जा ना जा मिळालं जा पटापट. अरे हे येळू खायची लावलास रे ना आला ता माकडे येळू लावले नी ती तसेच वाटत. हो आला ता आला यो येता काढू तू त्रास नको घेऊ मी घेतोय त्रास. बघून 2-3 आण रे जिथे ए 2-3 आण. कळतून रे जाऊया म्हातारी बरी आपण कधीतरी टाळावतात काय मी गावलो शा अजून थांब रे जा. रे वावता पाणी अरे मी चालतोय पडशी धबाकन. टकला फुटा हा चल हळू किती रे किती. हा चल 3 का 3 झाले चला. 3 का 3 नाही एवढं कास तू मग एखादी पुष्पा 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 तर दोन अंदा 3 आणि घेऊ ठेवा दी बाजू घेऊ मम्मी ती ती का सांग आम्ही दिला पर्यंत आणलाय म्हणून सांग. हे दोन अंदा जा आणि सुरी घेऊन आणि ताटली घेऊन ये आधी मग बघूया मीठ मसाला. चल भाग पाटलं तरी झालं पाटणारा की रे मग एकटा पाठवणार की म्हणून ना बसू
येताना तुम्ही एकटा पाठवतास म्हणून की आमका असा सांभाळून आणता लागता. तर तुम्ही एकटा येता असाच रिकामे आणता. आम्ही तरी एक आता पिशी भरून आणला. पिशी भरून आणला. म्हणजे उलट ए बाबा उलटो गेम केलं. सूर्य आणून सांगले त्या धारेची काय करत निकारे कशा मीठ मसाला हो बाबा तयारीनेच आणता सगळा. थांब मी मीठ खाता. सुरी धारेची येत नाही रे का धर मग काप ये. अरे सुरी बघ आमच्याकडचे आता धरून राहू तू. कोवळेत रे मूड ऑफ केलास बरोबर नाही आमका मोठे गावले ते आणला. आणखी एक मोठी सुरी आणखी त्याच्यापेक्षा एक लहान सुरी ही हवी. मग ही सुरी एवढी असताना काय तुम्ही खेळवण्यात येतास. आई ती उचल. आणखी एक बारकी ही बघ ती पण तसलीच. सुरी का तुमच्या दारात नाही कशी ती पेरवांचं बरोबर आहे. पेरू बरोबर सूर्य तुमच्या बरोबर नाही. हो बघ सांगता. आणखी एक सूर्य तिसरी सुरी तिसरी आता चौथी सूर्य आणत. चौथी सूर्य म्हणजे त्याका मालकाक कळाला त्याचे सूर्याचं मालक मी नाही मग ना मम्मा अम्मा पुष्पा कोण आहे. अरे जर खा आता बाद झालो तू एवढंच खाऊ घरात जाऊ. आणखी आता उगा चाललं. हा का घे घे चल. दुसरं सुद्धा का नाही बरोबर नाही. अरे टायमा दिला तकडे कॅमेरा धर रे मागा दे बेरू. तुझ्यासाठीच चाललाय. तुझ्यासाठीच आणलं. मग पाटल्यावर ठेवलाय मी खरं तू कर हात तुझे एकाकडे घेऊन देतो कोळू पेरू झालो पूर्ण झालो. होय झालो घराकडे पासून पूर्ण होय. पेरू दात कडुलिंबाला वाट देवा जा तू कॅमेरा घेतलं बाबा दाखवू म्हणून तो थांबलो तकडे. जा आता तू तू एक पेरवीन लाव रे उद्या राव. पुढच्या टायमात मी येईन ते ताकद पेरू धरा गोय. कळला विनू हा तो आगळ एवढा थोडासा आहे. थोडासा मला ठेवला ते याच्यावर भावनाच्या आईकडे दे. माझ्या मैत्रिणीक पण होय होतो आगळ. आगळ आता आता तू नाही, कधीतरी बघ आगळ तुला मिळत नाही. दाखवते. आई 100 रुपये बॉटल खाली आहे विकते ती. आहे ते नाही, नाही, बघल्याने विक्रीचं नको. पण शाप पाण्यासारखं मग तोच म्हणून नको. सगळ्यांकडे तसंच मिळतं होय. हे आमचे घरगुती आमच्या पुरती फक्त आम्ही घन बनवतो. आहे. असं घट कसं कधी आगुळ आमचे रवत तापट नाही ठेवता कसे. लागतं. 3 कोकमांक आगुळ जावणार मग रवतलो का. नुसतं आगुळ नाही लोका काढित तसं बनत नाही तो. 3 कोकमाची प्रक्रिया होऊन नंतर 4थ्या प्रक्रियेत आगुळ होता. 3 मग तो वेळा रवत कोकमांका नाही? लावूचो लागता. दोन वेळा लावला असता जास्त लोकांचं होता लोकांचं पातळ असता त्याचं आगुळ कारण काय सांग. काय ते 1-2दाच लावतात कोकमाग. आम्ही 3 वेळा लावतो आणि त्याच्यातनं जो आगुळ येत तो आगुळ. चौथ्याच्यात पुढच्या आगुळ टायमाक जास्त कोकमा. कोकमा रतांबे फोडूक कोण मागत नाही माहितीत ना. पोरा मार्केट किती आहे कोकमांचं माहिती आहे ना आपल्याकडे. मार्केट जरी असलं तरी माणसा फोडणारी कंटाळतात वात होता म्हणून आमटानी. हातात घ्या लावा ग्लोव्ज घाला तरी त्याच्या वास नेस असतात एका. असं पण आहे. मग गो पुष्पा गो पुष्पा तसा ये चल जाता म्हटला. चल येवा. चायचं गट तर दिलंच नाही. आता आम्ही देतोय, चलता. येतो. आता काय आता जावलो चल टाइम. बाका उशीर होता तू काळू कर. चल आई काय का बाळ माझा. ना हा थांब जरा सांग. टाक स्पीकरवर टाक. आई बोलत नाही. टाकलेलं आहे ना. हे चल हे चल आम्ही चाललो बाय बाय.
हे चल हे चल हे हे दाखवत होती कॅमेऱ्यात घेते का आता बघितलं काय तू बघतोय बघ. तू चल समोर बघ तू दिसणार वाटते नाही म्हणता आता मी चला